मनोरमा कोऑपरेटिव्ह बँकेच्या वतीनं येत्या 30 डिसेंबरला कर्ज मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं आहे. मनोरमा कोऑपरेटिव्ह बँकेच्या रौप्य महोत्सवी वर्षानिमित्त नवीन RTO जवळील मुख्य कार्यालयात 30 डिसेंबर रोजी विविध प्रकारच्या कर्ज योजना तसेच कर्ज मेळावा आयोजित करण्यात आला आहे. 30,000 ते 5 लाख रुपयांचं कर्ज 72 तासात देण्यात येणार आहे. सभासद, ठेवीदार आणि खातेदारांना प्रथम प्राधान्य देण्यात येणार असल्याची माहिती या बँकेचे चेअरमन श्रीकांत मोरे यांनी दिली. मनोरमा परिवाराच्या वतीनं रौप्य महोत्सव वर्षानिमित्त या वर्षी आपण लहान कर्जदारांना प्राधान्य देण्याचं धोरण ठेवलेलं आहे. 30,000 पासून ते 5 लाख आणि 5 लाखापासून ते 25 लाखापर्यंतचे कर्ज हे कमीत कमी वेळेमध्ये कर्जदारांना देण्याच्या भूमिकेतून आणि अनेक कर्जदारांना बँकांच्या शाखेत जाणं, तिथं वेळ घालवणं हे शक्य नसतं. त्यामुळे एका तळावरती कोविडच्या नियमावलीचं पालन करून मनोरमा भवन ही नवीन इमारत RTOच्या समोर बांधलेली आहे. त्या ठिकाणी या कर्ज मेळाव्याचं त्या ठिकाणी आपण अरेंजमेंट केलेली आहे. ती 12:30 ते 3:30 30 डिसेंबर रोजी. मला पुन्हा आपल्याला सांगायला आवडेल की 30 डिसेंबर या दिवशी या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. आणि हा कार्यक्रमसुद्धा ज्यांना 30,000 पासून ते 25 लाखापर्यंत कर्ज पाहिजे त्यांच्यासाठी खुला आहे. या कार्यशाळेच्या व्यतिरिक्तसुद्धा शाखेमध्ये संपर्क साधून अधिक माहिती आपण घेऊ शकता किंवा मुख्य कार्यालयामध्ये आपण एरवीसुद्धा येऊन भेट घेऊन या ठिकाणी विशेष कक्ष आम्ही निर्माण केला आहे. त्या कक्षामार्फत 30,000 ते 25 लाखापर्यंतच्या लहान कर्जासाठी म्हणून संपर्क साधून आपल्या अर्थकारणातील गरजांची व्यवसायाच्या भरभराटीसाठी म्हणून मनोरमा परिवाराच्या आर्थिक सल्लागार केंद्राची मदत घ्यावी अशी मी या ठिकाणी विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. डॉक्टर CA किरकोळ दुकानदार यांच्यासाठी 25 लाखांपर्यंतची मोठी कर्ज योजना आहे. याबाबतही या मेळाव्यात मार्गदर्शन करण्यात येणार आहे. याचा नागरिकांनी जरूर लाभ घ्यावा असं आवाहन मनोरमा बँकेच्या वतीने करण्यात आलं आहे.